हॅलो स्टुडंट्स. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इंट्रोडक्शन अबाउट द मशीन लर्निंग. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर काइंडली वॉच दॅट व्हिडिओ फर्स्ट अँड देन स्टार्ट वॉचिंग धिस व्हिडिओ. कारण की त्याच्यामधले जर जे काही कन्सेप्ट आहेत जसं की आपण बघितलं की सुपरवाइज लर्निंग अल्गोरिथम मध्ये काय अल्गोरिथम्स आहेत, अनसुपरवाइज मध्ये काय आहेत, बेसिक फीचर म्हणजे काय असतं, फीचर व्हेक्टर म्हणजे काय असतं, आणि भरपूर आपल्या हायपोथेसिस फंक्शन झालं, हायपोथेसिस स्पेस झालं. तर ह्या सर्व गोष्टी त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. तर त्या एकदा जर तुम्हाला आल्या तर तुम्हाला हा व्हिडिओ पण एकदम इझी जाईल. ठीक आहे. आणि या व्हिडिओमधून पण जवळपास तुमचे 12 मार्क्स कव्हर होत आहेत. तर मला तरी वाटतं की ह्या व्हिडिओमधले जेवढे सगळे कन्सेप्ट आहेत आणि त्याचे एक्झाम्पल्स, तर याच्या पलीकडे कोणते एक्झाम्पल विचारू शकत नाहीत. ठीक आहे. तर हे जर तुम्ही पूर्णपणे जर लक्ष देऊन ऐकलं आणि कन्सेप्ट जर समजून घेतली तर डेफिनेटली तुम्हाला 12 पैकी 12 मार्क पडू शकतात. ठीक आहे. तर आपण काय करू फर्स्ट, त्याच्यामध्ये जे तुमच्या सब्जेक्टमध्ये सेकंड युनिटमध्ये जे टॉपिक्स आहेत त्या टॉपिकवर, प्रत्येक टॉपिकवर त्याचं एक्सप्लेनेशन बघूया थोडंसं, आणि त्याच्याशी रिलेटेड एखादा क्वेश्चन्स पाहूया. ठीक आहे. जरी एखाद्या वेळेस थेअरी क्वेश्चन विचारला तर तुम्ही एवढी जरी थेअरी लिहिली तर दॅट इज सफिशियंट. ओके. आणि त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन पण केलेलं आहे की जर एखादा एक्झाम्पल घेतलं आणि त्यावरून त्याची सपोज नेव्ही बेस क्लासिफायर आहे, तर इन धिस क्लासिफायर व्हॉट वी विल डू की पोस्टेरियर प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करतो. ठीक आहे. आणि यामध्ये जेवढे पण आपण अल्गोरिथम्स बघणार आहे ते सर्व सुपरवाइज लर्निंग अल्गोरिथम्स आहेत. सुपरवाइज लर्निंग अल्गोरिथम्स केव्हा यूज करतो आपण, जेव्हा आपल्याला ट्रू लेबल क्लास दिलेलं आहे, म्हणजे ट्रू लेबल क्लास म्हणजे स्पेसिफिक आउटपुट दिलेलं आहे एखाद्या व्हेक्टरचं. वेदर जर आपण मेल डिटेक्शन मध्ये स्पॅम आहे का नाही हे जर कन्सिडर केलं, तर स्पॅम ईमेल आहे का नाही हे ऑलरेडी गिव्हन आहे. तर तेव्हा आपण त्याला काय म्हणतो की ट्रू लेबल गिव्हन आहे. ओके. तर आपण फर्स्ट नेव्ही बेस क्लासिफायर पाहूया याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक तुम्हाला एक सांगायचं की याच्यामध्ये फक्त युनिट सेकंड कव्हर केलेलं नाही, की जे PIQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आलेले आहेत ते पण बरेच मी याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तो व्हिडिओ पूर्णपणे ऐका आणि तुमच्या मित्राला पण सांगा, कारण की मशीन लर्निंग असा सब्जेक्ट आहे की तुम्ही प्रिडिक्ट करू शकत नाही की काय येऊ शकतं, आणि जर तुमचे कन्सेप्ट क्लिअर असेल तर डेफिनेटली तुम्ही याच्यामध्ये चांगले मार्क्स मिळवू शकता. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी व्हॉट इज ए नेव्ही बेस क्लासिफायर. तर नेव्ही बेस इज अ फॅमिली ऑफ प्रोबॅबिलिस्टिक अल्गोरिथम. म्हणजे याच्यामध्ये आपण बेसिकली काय करतो, प्रोबॅबिलिटीचा ऍडव्हान्टेज घेतो. ओके. दॅट इज कॉल्ड ॲज द बेस थेरम. कशासाठी, टू प्रेडिक्ट द आउटपुट ऑफ ए गिव्हन सॅम्पल. ओके. तर हे जर सेंटेन्स कळालं तुम्हाला की म्हणजे हे काय एक प्रोबॅबिलिस्टिक अल्गोरिथम आहे, तो प्रोबॅबिलिटी थेअरी मध्ये असणारा बेस थेरम आहे, त्याचा सपोर्ट घेतो टू प्रेडिक्ट द आउटपुट ऑफ ए गिव्हन सॅम्पल. ओके. नेव्ही बेस अल्गोरिथम इज अ सुपरवाइज लर्निंग अल्गोरिथम विच इज बेस्ड ऑन बेस थेरम and used for solving classification problems. म्हणजे whether the mail is spam or not, that is a one type of classification problem. Suppose in terms of जर आपण घेतलं टेक्स्ट समरायझेशन, तर त्याच्यामध्ये टेक्स्ट समरायझेशन मध्ये वेदर पर्टिक्युलर सेंटेन्स इज बिलॉंग टू द समरी ऑर नॉट बिलॉंग्स टू द समरी, दॅट इज ऑल्सो ए क्लासिफिकेशन प्रॉब्लेम. आणि जे नेव्ही बेस क्लासिफायर आहे ते टेक्स्ट क्लासिफिकेशन साठीच जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके. तर त्याच्यामुळे मी हे टेक्स्ट क्लासिफिकेशनचं तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं. सो इट इज मेनली युज्ड फॉर टेक्स्ट क्लासिफिकेशन दॅट इन्क्लुड्स हाय डायमेन्शनल ट्रेनिंग डेटा सेट. म्हणजे हाय डायमेन्शनल ट्रेनिंग डेटा सेट असेल तर टेक्स्ट क्लासिफिकेशनसाठी हे बेस्ट क्लासिफायर आहे. ओके. इट इज कॉल्ड नेव्ही बिकॉज इट अज्युम्स द अकरन्स ऑफ सर्टन फीचर इज इंडिपेंडेंट ऑफ अकरन्स ऑफ अदर फीचर. म्हणजे आता एखादं फीचर आहे तर आपण काय करतो, हे फीचरांचा अकरन्स दुसऱ्यावर डिपेंड आहे. पण याच्यामध्ये असं नाहीये की एखादा फीचर आपण कन्सिडर करतोय तर दुसऱ्याचं त्याच्यामध्ये काहीच इंटरफेअर नाहीये. म्हणजे काय, ते इंडिपेंडेंट टू इच अदर आहेत. सच ॲज द फ्रूट इज आयडेंटिफाईड ॲज द बेसिस ऑफ कलर, शेप अँड टेस्ट. आता कलरवर आयडेंटिफाय होणार, कलर इज डिफरंट फीचर, शेप इज डिफरंट फीचर अँड टेस्ट इज ऑल्सो वन ऑफ द डिफरंट फीचर्स. ओके. तर ह्या वेगवेगळ्या याच्यावरून आपण फ्रूट आयडेंटिफाय करणार. म्हणजे हे काय, इंडिपेंडंट ऑफ ऑकरन्स ऑफ अदर फीचर. म्हणजे आपल्याला दुसऱ्याशी काही घेणं देणं नाहीये. ओके. इट इज कॉल्ड बेस बिकॉज इट डिपेंड्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ बेस थेरम. तर आपण बेस फॉर्म्युला काय आहे बघू. तर बेस फॉर्म्युला असा आहे की प्रोबॅबिलिटी ऑफ ए गिवन बी इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ बी गिवन ए into probability of A divisible by probability of B.
तर हा बेस फॉर्म्युला आहे. ओके, जर आपण या कंडिशन मध्ये जर याला असं लिहिलं की प्रोबॅबिलिटी ऑफ ए गिवन बी equals to probability of B given A into probability of A divided by probability of B. तर आता याच्यामध्ये आपण जे काढतोय व्हॉट इज दॅट, दॅट इज द पोस्टेरियर प्रोबॅबिलिटी. त्याला आपण काय म्हणतो, पोस्टेरियर प्रोबॅबिलिटी. आणि जे गिवन आहे प्रोबॅबिलिटी ऑफ बी गिवन ए दॅट इज द लाईकलीहुड प्रोबॅबिलिटी. तर आपण एक्झाम्पल जेव्हा घेऊ तेव्हा आपल्याला कळेल की लाईकलीहुड प्रोबॅबिलिटी काय असते, प्रायर प्रोबॅबिलिटी काय असते आणि मार्जिनल प्रोबॅबिलिटी काय असते. तर प्रायर प्रोबॅबिलिटी काय येणार आहे, प्रोबॅबिलिटी ऑफ ए इज द प्रायर प्रोबॅबिलिटी आणि मार्जिनल प्रोबॅबिलिटी काय आहे, प्रोबॅबिलिटी ऑफ बी इज कॉल्ड ॲज द मार्जिनल प्रोबॅबिलिटी. जर थेरॉटिकल क्वेश्चन आला तर तुम्ही एवढं सफिशियंटली लिहू शकता. ओके, जर आता हे प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन आहे की आपल्याला एक टेस्ट इन्स्टन्स दिलेला आहे फ्रूटचा. ओके, आपल्याला फ्रूटचा टेबल दिलेला आहे आणि टेस्ट इन्स्टन्स आपल्याला आयडेंटिफाय करायचा आहे की त्याची प्रोबॅबिलिटी काय आहे. ओके, कोणतं फ्रूट आहे ते आयडेंटिफाय करायचं. म्हणजे आपल्याला काय करायचंय, फ्रूट आयडेंटिफाय करायचं. तर फ्रूट किती टाइप्सचे आहेत, फर्स्ट फ्रूट आहे ऑरेंज, सेकंड फ्रूट आहे बनाना आणि थर्ड म्हणजे काय की एक अदर कोणतं बी फ्रूट असू शकतं. आणि त्याचे जे फीचर्स आहेत ते काय आहेत किंवा आपण ऍट्रिब्यूट्स म्हणू शकतो, एक येल्लो स्वीट लॉंग. ओके, तर जे असे फ्रूट जे की ऑरेंज आहेत आणि येल्लो आहेत ते किती आहेत, 350. ओके, सिमिलरली ऑरेंज आहेत आणि जे स्वीट आहेत, आता आता आपण याच्यामध्ये येल्लो कन्सिडर करतोय का, नाही, कारण की येल्लो आणि स्वीट हे इंडिपेंडेंट ऑफ इच अदर आहेत. तर आपल्याला फक्त काय माहिती आहे की असे फ्रूट आहेत जे ऑरेंज आहेत आणि स्वीट आहेत ते किती आहेत, 450. आणि ऑरेंज लॉंग असणारे किती फ्रूट आहेत, 0. कारण की ऑरेंज कधी आपण लॉंग बघितले का, नाही, दॅट इज इन स्पेरिकल कलर. ओके, स्पेरिकल शेप मध्ये असतं. तर लॉंग लॉंग काय असतं, बनाना. तर ते लॉंग बनाना आहेत ते किती आहेत, 350. स्वीट बनाना आहेत ते किती आहेत, 300. आणि येल्लो असणारे बनाना किती आहेत, 400. ओके, तर आपण याची जर टोटल केली, ओके, टोटल कसे किती आहेत, ऑरेंज 650. ओके, सो दिस इज ऑल्सो 400 अँड अदर्स आर 150. ओके, असे किती फ्रुट्स आहेत, हे 650 आहेत, बनाना 400 आणि अदर काय आहेत, 150 आहेत. जर आपण याचं जर ऍडिशन केलं, येल्लो असणारे किती आहेत टोटल, तर 350 प्लस 400 प्लस 50, दिस इज नथिंग बट 350 प्लस 50 इज 400, 400 प्लस 400 इज 800. ओके, जे की येल्लो आहेत, सगळे फ्रुट्स आले त्याच्यामध्ये. ओके, असे किती फ्रुट्स आहेत की जे स्वीट्स आहेत, तर स्वीट असणारे किती आहेत, 450, 300 आणि 100. म्हणजे किती झाले, 454 प्लस 400 दॅट इज 850. 850 फ्रुट्स असे आहेत जे की स्वीट आहेत. आता आपण असं नाही म्हणतोय की येल्लो पण आणि स्वीट पण आहेत. ओके, जस्ट इंडिपेंडेंट आहेत हे. लॉंग किती येतं, लॉंग बघा बरं, 350 प्लस 50, टोटल लॉंग फ्रूट किती आहेत, 400. आणि टोटल फ्रुट्स किती आहेत, टोटल फ्रुट्स आर बिकम्स 650 प्लस 150 इज 800, 800 प्लस 400 इज 1200. म्हणजे टोटल फ्रुट्स किती आहेत, 1200. ओके, तर आपल्याला याच्यावर फाइंड आउट हे करायचं आहे की जे फ्रूट आहे, जे येल्लो आहे, स्वीट आहे आणि लॉंग आहे, बाय युझिंग द बेस थेरम. आता आपल्याला बेस थेरम माहिती आहे. By base classifier, we will say that probability of A given B equal to probability of B given A into probability of A divided by probability of B. This is the base theorem. Okay. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय फाइंड आउट करायचंय, प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करायची. पहिली प्रोबॅबिलिटी कशाची, फ्रूटची फाइंड आउट करायची की येल्लो असणारे किती आहेत. ओके, येल्लोची प्रोबॅबिलिटी काय आहे, पोस्टेरियर प्रोबॅबिलिटी येल्लो आहे, त्याच्यामध्ये ऑरेंज, बनाना आहे का अदर आहे, ते आपल्याला फाइंड आउट करायचंय. तर आपल्याला काय करायचं, प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो गिवन ऑरेंज, प्रोबॅबिलिटी ऑफ ए गिवन बी. ओके, तर आता बघा, प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो जे की ऑरेंजेस आहेत त्याची प्रोबॅबिलिटी आपल्याला फाइंड आउट करायची. तर दॅट इज नथिंग बट प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज गिवन येल्लो, प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज गिवन येल्लो इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ ए. प्रोबॅबिलिटी ऑफ ए म्हणजे काय झाला आपला, प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो फाइंड आउट करायची, डिवाइडेड बाय प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज काय, प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो डिवाइडेड बाय प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज. आता बघा, प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज गिव्हन येल्लो, आता बघा प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज गिव्हन येल्लो, आता किती येतं बरं, प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज, हे बघा ऑरेंज गिव्हन येल्लो, तर किती येतं असे 350. पण किती आहेत टोटल येल्लो असणारे, येल्लो असणारे किती आहेत, ऑरेंज 350 आहेत, बट येल्लो किती आहेत टोटल 800, जे की आपण याची ऍडिशन काढलेली. सो इट इज नथिंग बट
350 डिवायडेड बाय 800 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो फाइंड आउट करायची. आता प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो किती आहेत 800 आणि टोटल किती फ्रुट्स आहेत आपल्यापाशी 1200. तर 800 डिवायडेड बाय 1200. तर याच्याने काय भेटेल आपल्याला प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो डिवायडेड बाय, आता डिवायडेड बाय काय प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज. आता बघा प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज कशी फाइंड आउट करणार. टोटल ऑरेंज किती आहेत, टोटल ऑरेंज असणारे किती आहेत हे बघा. टोटल ऑरेंज काय येईल 650 आउट ऑफ काय ऑरेंजेस किती आहेत 650 आहेत. टोटल ऑरेंजेस किती आहेत 650 विथ गिवन डिवायडेड बाय काय येईल टोटल नंबर ऑफ फ्रुट्स. टोटल नंबर ऑफ फ्रुट्स किती आहेत 1200. तर आपल्याला याच्यावरून एक व्हॅल्यू भेटेल की प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो गिवन ऑरेंज. प्रोबॅबिलिटी ऑफ येल्लो गिवन ऑरेंज जी की किती भेटली 0.53. तसंच आपण जर आता सेकंड फीचर काय आहे आपलं स्वीट, की अशा फ्रूट फाइंड आउट करायचे की जे स्वीट आहे. हा ओके. आता इंडिपेंडंट ऑफ द वी कॅन से दॅट कलर. ओके. आता अरे जे काय काढायचं टेस्ट बद्दल काढायचं. तर प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट गिवन ऑरेंज. तर प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट गिवन ऑरेंज काय येईल प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज गिवन स्वीट इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट डिवायडेड बाय प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज. तर ही प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज काढलेली आहे. तर सेम प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज काय येईल 650 डिवायडेड बाय 1200. बट आता काय प्रोबॅबिलिटी ऑफ ऑरेंज गिवन स्वीट. आता ऑरेंज गिवन स्वीट म्हणजे रो आणि कॉलम मध्ये बघायचं. गिवन स्वीट 450 आउट ऑफ किती 850. तर बघा इथं आपण लिहिलंय 450 विथ गिवन 850. आता प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट. आता प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट काय कशी काढणार आपण 450 डिवायडेड बाय 850. सो दिस इज सॉरी प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट किती काढणार आपण प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट 850 गिवन 1200. ओके डिवायडेड बाय 650 बाय 1200. तर याच्यावरून आपल्याला काय भेटली प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट गिवन ऑरेंजची प्रोबॅबिलिटी किती आली 0.69. तसंच प्रोबॅबिलिटी ऑफ लॉंग गिवन ऑरेंज काय की आता इथं डायरेक्टली 0 आहे त्याच्यामुळे सगळी गोष्ट काय होईल 0 येईल. ओके. तर ह्याच पद्धतीने तुम्ही प्रोबॅबिलिटी ऑफ लॉंग गिवन ऑरेंज फाइंड आउट केलं. आता बघा आता ह्या गोष्टी आपल्याला भेटल्या कोणत्या तिन्ही जे फीचर्स आहेत त्या तिन्ही फीचर्सच्या व्हॅल्यू जसं की येल्लो स्वीट आणि लॉंग. तर ते फ्रूट जे आहे ते ऑरेंज असण्याची प्रोबॅबिलिटी काय येईल प्रोबॅबिलिटी ऑफ फ्रूट गिवन ऑरेंज इज नथिंग बट प्रोबॅबिलिटी ऑफ येलो गिवन ऑरेंज इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट गिवन ऑरेंज इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ लॉंग गिवन ऑरेंज ज्याची की प्रोबॅबिलिटी किती आली 0. ओके. तसं आता हे एका फ्रूट साठी काढलं. दुसऱ्या फ्रूट साठी कसं काढणार आपण सेम थिंग्स प्रोबॅबिलिटी ऑफ फ्रूट गिवन बनाना साठी काढायचं. तर प्रोबॅबिलिटी ऑफ फ्रूट गिवन बनाना साठी काढण्यासाठी परत आपल्याला काय करावं लागेल की प्रोबॅबिलिटी ऑफ येलो गिवन बनाना. ओके. तसंच प्रोबॅबिलिटी ऑफ काय म्हणतो आपण प्रोबॅबिलिटी ऑफ स्वीट गिवन बनाना. तसंच प्रोबॅबिलिटी ऑफ लॉंग गिवन बनाना. या तीन व्हॅल्यू जेव्हा काढतो तर दॅट्स प्रोबॅबिलिटी बिकम्स 0.65. ही झाली प्रोबॅबिलिटी ऑफ फ्रूट गिवन बनाना आहे का त्याच्यासाठी. सिमिलरली प्रोबॅबिलिटी ऑफ फ्रूट आणि अदर फ्रूट असेल तर त्याची प्रोबॅबिलिटी काय आली 0.072. ओके. तर याच्यामध्ये हायेस्ट प्रोबॅबिलिटी कोणाची प्रोबॅबिलिटी ऑफ फ्रूट गिवन बनाना जे की काय येल्लो पण आहे कलर मध्ये स्वीट पण आहे आणि काय लॉंग पण आहे. तर याची हायेस्ट प्रोबॅबिलिटी आहे म्हणून आपण काय म्हणू शकतो द गिवन फीचर्स बिलॉंग्स टू द फ्रूट इक्वल टू बनाना. ओके. तर हे क्वेश्चन तुम्हाला 99% येण्याचे चान्सेस आहेत. सेम क्वेश्चन तुम्ही एकदा लक्षात ठेवा सॉल्व्ह करा स्वतः. हे डायरेक्टली व्हॅल्यू लिहू नका ज्या की मी लिहिलेले आहेत. तर तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा आणि स्वतः व्हॅल्यू फाइंड आउट करा. ओके. सो दिस इज ऑल अबाउट द नेव्ही बेस्ड क्लासिफायर. ओके. Second is the k nearest neighbor algorithm. आता k nearest neighbor algorithm is also a supervised learning algorithm. आणि हा जो अल्गोरिथम आहे तो रिग्रेशन साठी पण आपण यूज करू शकतो आणि क्लासिफिकेशन साठी पण यूज करू शकतो. तर KNN ऍक्च्युअली करतं काय KNN पण काय करतं प्रेडिक्ट द करेक्ट क्लास ऑफ द टेस्ट डेटा बाय कॅल्क्युलेटिंग द डिस्टन्स. आता याच्यामध्ये काय कॅल्क्युलेट करतो आपण डिस्टन्स जे नॉर्मली आपण युक्लिडियन डिस्टन्स कन्सिडर करतो. ओके. तर डिस्टन्स मध्ये पण आपण कोणता फॉर्म्युला यूज करतो युक्लिडियन डिस्टन्स. आणि ते कशामध्ये कॅल्क्युलेट करतो जे की टेस्ट इन्स्टन्स गिवन आहे आणि जे ट्रेनिंग पॉइंट्स असतील आपल्यापाशी तर त्या ट्रेनिंग पॉइंट पासून आपण काय टेस्ट इन्स्टन्सचं डिस्टन्स कॅल्क्युलेट करतो बाय युजिंग द युक्लिडियन डिस्टन्स. ओके. तुम्ही डिस्टन्स फॉर्म्युला कोणता पण यूज करू शकता. पण गिवन नसेल तर डेफिनेटली यू हॅव टू प्रिपेअर युक्लिडियन डिस्टन्स. ओके.
देन सिलेक्ट द के नंबर ऑफ पॉइंट्स विच इज क्लोजेस्ट टू टेस्ट डेटा. आता आपल्याला काय करायचं, के नियरेस्ट नेबर म्हणजे काय, के पॉइंट्स असे फाइंड आउट करायचे की त्या पॉइंट पासून टेस्ट इन्स्टन्सचं किती डिस्टन्स आहे. जर ते के नियरेस्ट पॉइंट आपल्याला काय करायचं, जर दोन क्लासेस असतील तर के ची व्हॅल्यू नेहमी ऑड घ्यायची. का? कारण की जर 3 पॉइंट जर आले आणि 3 पॉइंट मध्ये असे असू शकतं की 2 पॉइंट एका क्लासमध्ये असू शकतात आणि 1 पॉइंट एका क्लासमध्ये असू शकतो. ओके. पण आपण जर सपोज के ची व्हॅल्यू इव्हन मध्ये जर घेतली, 4 घेतली, तर एखाद्या वेळेस काय होतं की 2 पॉइंट या पॉझिटिव्ह क्लास मधले जवळ असतील आणि 2 पॉइंट निगेटिव्ह क्लास मधले जवळ असतील, तर तिथं काय होतं, टाय होते. म्हणजे तिथं आपण डेफिनेटली आपण सांगू शकतो की कोणत्या क्लासमध्ये जाईल हा टेस्टिंग डेटा पॉइंट नाही. म्हणून 2 क्लासेस असतील तर डेफिनेटली यू विल प्रिपेअर द ऑड व्हॅल्यू ऑफ के. ओके. The KNN algorithm calculates the probability of the data belonging to the classes of K training data and class hold highest probability will be selected. जे आता त्यांनी काय केलेलं आहे की सपोज 2 आहेत, आपण 3 के घेतले, तर प्रोबॅबिलिटी कोणत्या क्लासची जास्त आहे की तो ट्रेनिंग डेटा तिच्यामध्ये जाईल. आता एखाद्या क्लासचे 2 आले आउट ऑफ 3 की 2 नियरेस्ट नेबर असतील, तर त्याची प्रोबॅबिलिटी काय येईल 2/3. आणि जे एकच आहे त्याची काय येईल 1/3. तर 2/3 म्हणजेच काय 0.66 आणि 1/3 म्हणजेच काय 0.33. तर हायेस्ट प्रोबॅबिलिटी कोणाची आहे 0.66. तर तो टेस्टिंग पॉईंट कुठं जाईल, त्या पर्टिक्युलर क्लासमध्ये जाईल. तर नेक्स्ट आहे की हाऊ डज के एन एन वर्क. आता के एन एन वर्किंग कशी आहे की फर्स्ट स्टेप आहे की पहिल्यांदा आपल्याला जे के ची व्हॅल्यू आपल्याला काय करावं लागेल, आयडेंटिफाय करावं लागेल. अँड दॅट शुड बी इन काय म्हणू शकतो आपण ऑर्डर सिलेक्ट करा तुम्ही. नंतर काय करायचं की युक्लिडियन डिस्टन्स फाइंड आउट करायचं. कशामध्ये, जे के नंबर ऑफ नेबर्स सिलेक्ट केलेले आहेत आणि जो टेस्टिंग इन्स्टन्स आहे त्याच्यामधून काय करायचं आपल्याला युक्लिडियन डिस्टन्स फाइंड आउट करायचं. नेक्स्ट स्टेप काय, टेक द के नियरेस्ट नेबर्स ऍज पर द कॅल्क्युलेटेड युक्लिडियन डिस्टन्स, किंवा आपण त्याची प्रोबॅबिलिटी कन्सिडर करून करू शकतो. अमॉंग these के नेबर्स काउंट द नंबर ऑफ डेटा पॉइंट्स इन each category, assign new points to that category which is having the number of neighbors maximum. ओके. तर हे एक अल्गोरिथम आहे. जर तुम्हाला KNN बद्दल विचारलं तर तुम्ही एवढं लिहिलं तरी सफिशियंट होईल. आणि आणखीन एक गोष्ट, तुम्ही KNN बद्दल राईट ए शॉर्ट नोट ऑन KNN जर आलं, तर अपार्ट फ्रॉम धिस हे युक्लिडियन डिस्टन्सचा फॉर्म्युला पाठ करून ठेवा. ठीक आहे. एकदम इझी आहे. काय, स्क्वेअर रूट ऑफ x2 मायनस x1. x2 म्हणजे काय असू शकतो, जो टेस्टिंग इन्स्टन्स दिलेला आहे, ठीक आहे, त्याचा x2 हे, आणि y2 म्हणजे काय, टेस्टिंग इन्स्टन्सचा पॅरामीटर्स. ओके. आणि x1 म्हणजे काय, x1 म्हणजे आपले जे ज्याच्यासोबत आपण कंपॅरिझन करतोय, जे डेटा पॉइंट्स आहेत ते x1 म्हणून कन्सिडर करायचं. तर याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की के नियरेस्ट नेबर जे आहे याच्याबद्दल एक माहिती आहे की याला लेझी अल्गोरिथम पण म्हणतात. का म्हणतात लेझी अल्गोरिथम? कारण की बाकीचे जसे एसव्हीएम अल्गोरिथम झाला, तर एसव्हीएम अल्गोरिथम झाला त्याच्यामध्ये आपण काय करतो, एक मॉडेल सेव्ह करतो. एखाद्या गोष्टीवरून काय करतो आपण, मॉडेल सेव्ह करतो. पण याच्यामध्ये मॉडेल सेव्ह करता येते का? नाही. हा काय लेझी आहे, प्रत्येक वेळेस काय करतो, रिकॅल्क्युलेट करतो. जस्ट जे ट्रेनिंग एक्झाम्पल्स आहेत त्यांना काय करतो, तो सेव्ह करतो. ओके. याच्यामध्ये एवढी एक गोष्ट आहे. ओके. तर आपण बघणार आहोत की के नियरेस्ट नेबरची वर्किंग कशी आहे. तर हे सेम एक्झाम्पल प्रिव्हियस इयर क्वेश्चन मधून घेतलेलं आहे. तर टेस्टिंग पॉइंट दिलेला आहे आपल्याला x इज इक्वल टू 1 आणि y इज इक्वल टू 1. तर आपल्याला काय फाइंड आउट करायचं की तो पर्टिक्युलरली कोणत्या क्लासमध्ये बिलॉंग होतोय. तर इथं 2 क्लासेस आहेत, एक पॉझिटिव्ह क्लास आहे आणि दुसरा कोणता आहे, निगेटिव्ह क्लास आहे. आणि इथं के ची व्हॅल्यू दिलेली आहे 3. म्हणजे के नियरेस्ट नेबर किती आहेत, नियरेस्ट नेबर 3. तर 3 मध्ये जे मॅक्झिमम येतील, मॅक्झिमम टू मायनस आले किंवा मॅक्झिमम तिन्हीच्या पण तिन्ही काय येऊ शकतात, मायनस येऊ शकतात किंवा पॉझिटिव्ह येऊ शकतात. बट ज्याचे जास्त क्लास लेबल असतील त्या क्लास लेबलमध्ये हा डेटा पॉइंट काय होईल, टेस्टिंग डेटा पॉइंट काय करतील, त्याच्यामध्ये बिलॉंग्स करतील. तर हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला काय माहिती पाहिजे, युक्लिडियन डिस्टन्सचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. तर युक्लिडियन डिस्टन्सचा फॉर्म्युला तुम्हाला एक्झाम मध्ये दिला जाणार नाही. तर तो तुम्हाला काय करावा लागेल, लक्षात ठेवावं लागेल. तसं काय, युक्लिडियन डिस्टन्स म्हणजे काय, x1 मायनस अंडर रूट ऑफ x1 मायनस x1 सॉरी अंडर रूट ऑफ x2 मायनस x1 होल स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 होल स्क्वेअर. तर आता याच्यामध्ये x2 ची व्हॅल्यू काय कन्सिडर करू आपण, की जे गिवन आहे x ची व्हॅल्यू, दॅट इज कन्सिडर्ड ॲज x2, अँड y ची व्हॅल्यू जी गिवन आहे ते दॅट इज कन्सिडर्ड ॲज y2.
ओके. आणि आता हे x1 आणि y1 ज्या व्हॅल्यू आहेत, तर प्रत्येक हा ट्रेनिंग इन्स्टन्स कोणता झाला, 1 2 3 4 5 6 7 8. तर 8 टाइम्स आपल्याला काय करायचं, x1 आणि y1 च्या व्हॅल्यू चेक करायच्या आणि त्याच्यानंतर आपल्याला आयडेंटिफाय करायचं की नियरेस्ट नेबर कोणते कोणते येतात. ओके. तर सिमिलरली आपण फर्स्ट एक्झाम्पल इथं बघू की आता बघा, युक्लिडियन डिस्टन्स ऑफ x2 मायनस x1. x2 ची व्हॅल्यू फिक्स राहणार आहे काय, 1. 1 मायनस मायनस 1, y2 x1 ची व्हॅल्यू काय, मायनस 1. ते 1 मायनस मायनस 1 होल स्क्वेअर प्लस 1 y2 ची व्हॅल्यू आहे आणि y1 ची व्हॅल्यू काय येईल, 1. 1 minus 1 whole square, so this is become 0 and this is become 1 minus minus become plus, so 1 plus 1 2, so this is become 2 square, so under root of 4 is equal to 2. ओके. तर याचा याचा क्लास कोणता आहे, मायनस. ओके. सिमिलरली आपण काय करणार, सेकंड एक्झाम्पल. आता बघा याच्यामध्ये आपण x2 आणि y2 चे व्हॅल्यू फिक्स केलेले आहेत. आता फक्त x1 ची व्हॅल्यू काय येईल, इन्स्टेड ऑफ मायनस 1 ह्या एक्झाम्पल साठी काय येईल, 0, सो 1 मायनस 0 होल स्क्वेअर अँड y1 ची व्हॅल्यू काय, 1, सो 1 मायनस 1 होल स्क्वेअर येईल. ठीक आहे. तर म्हणजे काय येईल, स्क्वेअर रूट ऑफ 1, स्क्वेअर रूट ऑफ 1 इज इक्वल टू 1 असतं आणि याचं लेबल काय, पॉझिटिव्ह. ओके. सिमिलरली आपण काय करणार, सर्व पॉइंट साठी सिमिलर वे मध्ये फाइंड आउट करणार. तर तिसऱ्या पॉइंट साठी स्क्वेअर रूट ऑफ 2 आलं, स्क्वेअर रूट ऑफ 2 बिकम्स 1.1, सॉरी 1.414 आणि त्याचा क्लास लेबल काय, मायनस. तर असे सर्व आपण पॉइंट साठी काढणार, कारण की इथं आपल्यापाशी किती पॉइंट्स आहेत, 8 पॉइंट्स आहेत, 8 इन्स्टन्सेस आहेत. 8 इन्स्टन्स साठी आपण काय केलं, युक्लिडियन डिस्टन्स फाइंड आउट केलं. ओके. तर आता याच्यामध्ये आपल्याला फाइंड आउट केलं काय आपण, युक्लिडियन डिस्टन्स. तर आता के ची व्हॅल्यू किती होती, 3. तर आपल्याला असे 3 डेटा पॉइंट फाइंड आउट करायचे आहेत ज्याचं युक्लिडियन डिस्टन्स काय, मॅक्झिमम आहे. युक्लिडियन डिस्टन्स काय, मॅक्झिमम आहे. तर युक्लिडियन डिस्टन्स किती आहे, 2, 2.23 अँड 2. आता याच्यामध्ये हे मॅक्झिमम केलं, आपल्याला काय करायचं, मिनिमम युक्लिडियन डिस्टन्स फाइंड आउट करायचं, सॉरी. ओके. तर याच्यामध्ये मिनिमम कोणते आहेत, हे 1, जे डिस्टन्स काय असलं पाहिजे, मिनिमम असलं पाहिजे. तर 1, परत हा काय 1 आणि हा 1, म्हणजे किती झाले, तर तिन्ही पण काय पॉझिटिव्ह आहे, सो इट इज बिलॉंग टू द पॉझिटिव्ह क्लास. इथं थोडस मिस्टेक झाली आहे. ठीक आहे. ओके. नेक्स्ट आहे की लॉजिस्टिक रिग्रेशन. आता लॉजिस्टिक रिग्रेशन कधी यूज करायचं, लॉजिस्टिक रिग्रेशन आपण तेव्हा यूज करतो जेव्हा आपल्याला लिनियर रिग्रेशन हेल्प करत नाही. तर लिनियर रिग्रेशन कधी हेल्प करतं, लिनियर रिग्रेशन विल हेल्प इन रिग्रेशन टाइप प्रॉब्लेम्स. म्हणजे जेव्हा आपल्याला रिअल व्हॅल्यूज फाइंड आउट करायचे असतात तेव्हा आपण काय करतो, रिग्रेशन यूज करतो. ओके, लिनियर रिग्रेशन. आणि जेव्हा आपल्याला डिस्क्रीट व्हॅल्यू पाहिजे असतात तेव्हा आपण काय करतो, क्लासिफिकेशन यूज करतो. तर आपल्याला जर लिनियर रिग्रेशन यूज करू शकत नाहीत म्हणून काय, लॉजिस्टिक रिग्रेशन इज देअर टू परफॉर्म ए क्लासिफिकेशन टास्क. ओके. तर लिनियर रिग्रेशन मध्ये आपण बघितलं होतं जे हायपोथेसिस फंक्शन आहे ते, हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड होईल, बट आपण जे बघितलं होतं y इज इक्वल टू एम एक्स प्लस सी, इक्वेशन ऑफ द लाईन. ओके. y इज इक्वल टू एम एक्स प्लस सी, तर सिमिलर वे मध्ये हा डिफाईन केलेला आहे, जे लिनियर रिग्रेशन मध्ये आपण हायपोथेसिस फंक्शन बघितलं होतं, ज्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं होतं, सम ऑफ स्क्वेअर्ड एरर काय करायचं होतं, मिनिमाइज करायचं होतं. सम ऑफ स्क्वेअर्ड एरर बिकम्स वी हॅव टू मिनिमाइज. So this function will give us the real values and that we are not appropriate for classification. जे की आपल्याला लिनियर रिग्रेशन मध्ये काय भेटतात, रिअल व्हॅल्यूज म्हणजे कंटिन्युअस व्हॅल्यूज आपण म्हणू शकतो. त्याच्यासाठी आपण काय क्लासिफिकेशन अप्लाय करू शकत नाही. तर but we can do as based on this linear function we can apply another function on this function so that we can use the result for classification. म्हणजे आता काय की लिनियर रिग्रेशन अप्लाय करायचं, लिनियर रिग्रेशन पासून जे आपल्याला डेटा पॉइंट्स भेटले त्याच्यावर आपण काय करू, अनदर फंक्शन वी विल अप्लाय अँड दॅट थिंग वी विल यूज फॉर द classification, that we can do that. Okay. So one of the way is to use as a logistic regression, आणि logistic regression मध्ये we will use the logistic function or we can call it as a sigmoid function. Okay. जे की सिग्मॉइड फंक्शन काय आहे, एस शेप कर्व असतो, इट विल लुक लाईक दिस. ओके, इट विल लुक लाईक दिस. तर त्याचं काय कशा टाइप मध्ये असतं, सपोज दिस इज द फंक्शन. ओके. आपल्याला काय करायचंय, फंक्शन डिफाईन करायचं आहे, तर इट इज नथिंग बट 1/1 प्लस ई रेस टू मायनस झेड, किंवा
आपल्याला जर एफ ऑफ एक्स जर फाइंड आउट करायचं असं जर आपण लिहिलं, that is nothing but 1 upon 1 plus e raised to minus x. Okay, so this is called as the logistic function, or we can call it as a sigmoid function. ते काय आहे की एस शेप्ड कर्व आहे. हे बघा, हे इथं 1 ची ऑल these value belongs to 1, all these value belongs to 0. म्हणजेच आपण काय बनवू शकतो, 0.5 च्या अप्पर वाल्या व्हॅल्यूजला आपण काय कन्सिडर करू 1, and लेस दॅन व्हॅल्यू वाल्याला काय आपण कन्सिडर करू 0. ओके, so by using this function it values 0 and 1. z is equal to 0.5 असेल तर व्हॅल्यू बिकम्स काय करायचे आपल्याला 0 कन्सिडर करायची. z इज इक्वल टू काय 0.5 असेल तर z इज इक्वल टू इन्फिनिटी असेल, इन्फिनिटी पॉझिटिव्ह इन्फिनिटी, तर त्याला आपण काय करणार, किती जरी व्हॅल्यू असेल तर त्याला आपण 1 कन्सिडर करणार. आणि z इज इक्वल टू मायनस निगेटिव्हिटी असेल, निगेटिव्ह इन्फिनिटी असेल तर त्याला आपण काय करणार 0 यूज करणार. ओके, तर आपण हे कशामध्ये असतं, जे की सिग्मॉइड फंक्शन मध्ये. तर आपण याला क्लासिफिकेशन साठी कसं यूज करणार, इफ द आउटपुट इज ग्रेटर दॅन 0.5 पॉझिटिव्ह, तर त्याला आपण काय करणार पॉझिटिव्ह कन्सिडर करणार. अँड लेस दॅन 5 असेल तर त्याला आपण काय करणार निगेटिव्ह कन्सिडर करणार. पॉझिटिव्ह म्हणजेच काय 1 आणि निगेटिव्ह म्हणजेच काय 0 आपण कन्सिडर करणार. ओके, तर हे झालं लॉजिस्टिक फंक्शन बद्दल, ज्याच्यामध्ये जर आपल्याला हवर्स ऑफ स्टडीज असा डेटा दिलेला आहे आणि रिझल्ट पास किंवा फेल असेल तर त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो 1 अपॉन 1 प्लस ई रेस टू मायनस एक्स ह्या फंक्शन वापरून ते आपण फाइंड आउट करू शकतो. ओके, सिमिलर म्हणजे आता याच्यामध्ये काय आपल्याला आलं 0 आणि 1 डिस्क्रीट व्हॅल्यूज आहेत, पण आपल्याला जर कंटिन्युअस व्हॅल्यूज जर गिवन असतील तर 1 अपॉन 1 प्लस ई रेस टू मायनस एक्स हे अप्लाय करून आपण काय करू शकतो त्याची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. अँड ई इज अ युलर्स कॉन्स्टंट, त्याची व्हॅल्यू काय असते 2.718. जर याचं एक्झाम्पल आलं तर बाय युझिंग धिस फॉर्म्युला, सिग्मॉइड फॉर्म्युला, जर तुम्हाला ऑलरेडी ते काय करतील लिनियर रिग्रेशन झाले म्हणून त्याच्या व्हॅल्यू देतील. जस्ट आयडेंटिफाय करायचं आपल्याला की क्लास कोणता आहे त्याच्यामध्ये, तर आपण क्लास बाय युझिंग धिस टर्म वी कॅन डिफाईन द क्लास. ओके, बाय युझिंग धिस टर्म वी कॅन डिफाईन द क्लास. ओके, त्याचे ऍप्लिकेशन्स कोणते कोणते आहेत, कुठं कुठं यूज होऊ शकतं, जे की फ्रॉड डिटेक्शनसाठी, एखादा डिसीज डायग्नोसिस करण्यासाठी, इमर्जन्सी डिटेक्शन, किंवा एखादा मेल आहे तो स्पॅम आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण हे काय करू शकतो याचा यूज करू शकतो. ओके, सो लिनियर रिग्रेशन तुम्हाला माहिती आहे आणि आता लॉजिस्टिक रिग्रेशन पण तुम्हाला थोडंफार कळलं असेल. जर आपण याचे इक्वेशन बघायला गेलो तर खूप मोठे आहेत. ओके, त्याचं एक्सप्लेनेशन खूप आहे जे की तुम्हाला सध्याच्या परिस्थितीला ते तेवढे करण्याची तुमच्यापाशी वेळ पण नाही आणि तेवढं तुम्हाला विचारलं पण जाऊ शकत नाही. जर लॉजिस्टिक रिग्रेशनवर शॉर्ट नोट वगैरे काय आलं तर डेफिनेटली हे तुम्ही एवढं जरी लिहिलं, बेसिकली याच्यामध्ये दोन गोष्टी विसरायच्या नाही की जे एक द फंक्शन, सिग्मॉइड फंक्शनचा फॉर्म्युला आणि तो एस शेपचा कर्व काढायचा म्हणजे काढायचा. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द लॉजिस्टिक रिग्रेशन. लास्ट पॉइंट राहिलेला आहे जे की सपोर्ट वेक्टर मशीन्स. तर याच्यावर डेफिनेटली तुम्हाला क्वेश्चन 6 मार्काचा डेफिनेटली विचारला जाऊ शकतो, कारण की वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक इन मशीन लर्निंग त्याचं दॅट. ठीक आहे, याच्यापेक्षा इम्पॉर्टंट टॉपिक मला तरी वाटत नाही की मशीन लर्निंग मध्ये दुसरं काय. ठीक आहे, बट याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो की याचं जर तुम्ही जर मॅथमॅटिकल डेरिव्हेशन बघितलं तर खूप लेंदी आहे आणि ते तुम्हाला समजून घ्यायला 2 दिवस लागू शकतात. तर तुमच्या सिलेबसमध्ये तुम्हाला एवढं हायली विचारलं जाऊ शकणार नाही. तर जेवढं मला वाटतंय तेवढं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय की, बट याच्यामध्ये हे कम्प्लीट एक्सप्रेशन आहे हे असं समजू नका तुम्ही. तुम्हाला जर तुमच्या दुसऱ्या सोर्सेस मधून करायचं असेल तर बिलकुल करा, कारण की दुसऱ्या सोर्सेस मध्ये याचं जर मॅथमॅटिकली डेरिव्हेशन वगैरे बघितलं तर दॅट इज वेल अँड गुड फॉर यू. ओके, बट फॉर बाटू पेपर आय आय थिंक सो जर एवढं जरी लिहिलं तुम्ही दॅट इज मोर दॅन सफिशियंट. ओके, फक्त जेवढं सांगतोय तेवढं व्यवस्थितपणे लिहून घ्या. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचंय की वी हॅव टू सी दॅट सपोर्ट व्हेक्टर मशीन्स. आता याला सपोर्ट व्हेक्टर मशीन्स का म्हणतात, कारण की याच्यामध्ये काही सपोर्टिंग व्हेक्टर्स असतात जे की आपल्याला जे मार्जिन फाइंड आउट करायला काय करतात हेल्प करतात. तर ते सपोर्ट व्हेक्टर किती पण असू शकतात, बट आपण काय करतो ऍज मिनिमम ऍज वी कॅन सिलेक्ट द सपोर्ट व्हेक्टर्स, ते की आपल्याला काय करतात मार्जिन फाइंड आउट करायला हेल्प करतात. जसं की आता हा जो ग्राफ आहे याला आपण हायपर प्लेन पण म्हणतो. ठीक आहे, याला मार्जिन मार्जिन नाही, याला आपण काय म्हणतो हायपर हायपर प्लेन किंवा एखादं फंक्शन. ठीक आहे,
तर आता याच्यामध्ये बघा, हा एक जो पॉइंट आहे तो काय करतो, ह्या याच्यामधून पास होतोय, तर याला आपण काय म्हणतो, आपण हा सपोर्ट वेक्टर झाला आणि हा पण सपोर्ट वेक्टर झाला. तर हे पॉझिटिव्ह क्लास आहे आणि हा काय निगेटिव्ह क्लास आहे. आणि सपोर्ट वेक्टर मधून आपण काय केलंय, एक डॅश डॅश लाईन फाइंड आउट केली आणि ह्या लाईन पासून तर ह्या लाईन पर्यंत जे डिस्टन्स असतं त्याला आपण काय करतो, मार्जिन असं म्हणतो. तर हे मार्जिनची व्हॅल्यू काय असते ते पण आपण ह्या याच्यामध्ये फाइंड आउट करणार आहेत. तर सपोर्ट वेक्टर्स आपण बघितलं, याच्यामध्ये हायपर प्लेन्स कसे फाइंड आउट करायचे ते आपण बघू, मार्जिनल डिस्टन्स कसं फाइंड आउट करायचं, लिनियरली सेपरेबल डेटासाठी कसं, आणि नॉन लिनियर सेपरेबल डेटा असेल तर त्याला आपण कसं बाय युजिंग एसव्हीएम किंवा एसव्हीएम कर्नल्स कसं डिफाईन करू शकतो ते बघायचं. तर बघा आता सेम एक्झाम्पल्स घेतलेत मी, तर इथं काय याला आपण एक पॉझिटिव्ह क्लास म्हणू, याला आपण काय म्हणू निगेटिव्ह क्लास म्हणू. इथं काही एक्झाम्पल्स आहेत. तर आता ह्याच्यामध्ये जर मला जर हायपर प्लेन ड्रॉ करायचा आहे तर मी काय करणार, की हिच्यामधून हा सपोर्ट वेक्टर, सपोर्ट वेक्टर्स घेईल काही, हिच्यामधून हा एक पास होतोय तर हा काय झाला सपोर्ट वेक्टर झाला. ह्या क्लासमधून हा एक डेटा पॉइंट पास होतो तर हा काय झाला सपोर्ट वेक्टर झाला. तर हिच्यामध्ये बाय युजिंग दिस बोथ ऑफ द सपोर्ट वेक्टर्स आय हॅव डिफाइंड द मार्जिन, आणि मार्जिन मध्ये एक काय मार्जिनल डिस्टन्स आपण काय म्हणू शकतो, हे दोन याच्यामधलं काय मार्जिनल डिस्टन्स, ज्याला काय आपण D1 असं कन्सिडर करू, आणि त्याच्यामध्ये मी हायपर प्लेन बिल्डअप केला. नेक्स्ट मी असा हायपर प्लेन ड्रॉ केला आणि ड्रॉ करायच्या अगोदर काय केलं, एक लाईन मार्जिन फाइंड आउट केली, जे की आहे ह्या पद्धतीने फाइंड आउट केली की हा एक सपोर्ट वेक्टर आहे, हा एक सपोर्ट वेक्टर आहे, आणि याच्यामध्ये काय आहे ही मार्जिन आयडेंटिफाय केली आणि हा काय केला हायपर प्लेन ड्रॉ केला. तर याला आपण काय म्हणू, ह्या मार्जिनल डिस्टन्सला D2 कन्सिडर केलं. ठीक आहे. तर आता आपण जर इथं बघितलं तर D2 इज व्हेरी मच ग्रेटर दॅन D1. तर हे मार्जिनल डिस्टन्स काय ग्रेटर दॅन आहे D1. आता हा कसा, हा हे जर कन्सिडर केलं तर याच्यामध्ये काय आहे, की जे मिसक्लासिफिकेशनचे चान्सेस काय आहेत, हाय आहेत. मिसक्लासिफिकेशनचे चान्सेस काय आहेत, हाय आहेत. जे की याच्यामध्ये काय आहेत, मिसक्लासिफिकेशनचे चान्सेस लो आहेत, कारण की जे मार्जिनल डिस्टन्स आहे दोन क्लासेसमध्ये ते काय याच्यामध्ये भरपूर आहे, आणि याच्यामध्ये आहे का भरपूर, तसं नाही. तर नोट एक नेहमी लक्षात ठेवा की वी ऑलवेज हॅव टू क्रिएट ए जनरलाइज्ड मॉडेल. जनरलाइज मॉडेल म्हणजे काय, नॉर्मली की ज्याच्यामध्ये आपल्याला काय भेटलं पाहिजे, हायेस्ट अॅक्युरेसी किंवा बेटर अॅक्युरेसी भेटली पाहिजे, जी की ट्रेनिंग अॅक्युरेसी पण असली पाहिजे आणि की टेस्टिंग अॅक्युरेसी पण असली पाहिजे. तर तसं जर जनरलाइज्ड मॉडेल जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर वी हॅव टू कन्सिडर द धिस हायपरप्लेन. ओके, सो धिस थिंग वी हॅव टू कन्सिडर. म्हणजे मार्जिनल डिस्टन्स एक तर कळलं आपल्याला की मार्जिनल डिस्टन्स काय असलं पाहिजे, दोन क्लासमध्ये हाय असलं पाहिजे, तर आपल्याला तेव्हाच आपण काय करू शकतो, काय जनरलाइज मॉडेल बिल्डअप करू शकतो. ओके, तर आपलं मेन एम काय आहे की वी हॅव टू मॅक्झिमाइज द मार्जिनल डिस्टन्स. तर एसव्हीएम मध्ये जे मेन एम आहे ते काय आहे, वी हॅव टू मॅक्झिमाइज द मार्जिनल डिस्टन्स. आता बघा नेक्स्ट काय आहे की सपोर्ट वेक्टर, परत काय आहे की बघू आपण, आर द पॉइंट्स विच आर ऍक्च्युअली पासिंग थ्रू द मार्जिनल प्लेन. जे मार्जिनल प्लेन मधून जे डेटा पॉइंट्स पास होतात याला आपण मार्जिनल प्लेन म्हणतो. याला ऍक्च्युअली काय म्हणतो आपण, हा झाला मार्जिनल प्लेन. याच्यामधून जे डेटा पॉइंट्स पास होतात त्याला आपण काय म्हणतो, सपोर्ट वेक्टर, कारण की ते आपल्याला सपोर्ट करतायत टू फाइंड आउट द बेस्ट ऑर जनरलाइज्ड मार्जिन किंवा जनरलाइज मॉडेल बिल्डअप करण्यासाठी. जे की जनरलाइज मॉडेल कधी म्हणू शकतो आपण, मॅक्झिमम मार्जिन असेल तर दॅट विल बी कॉल्ड ॲज द जनरलाइज्ड मॉडेल, ज्याच्यामध्ये काय होऊ शकते, मिसक्लासिफिकेशन कमी होऊ शकतं. आता बघा याच्यामध्ये की टू डायमेन्शनल डेटा आहे, टू डायमेन्शनल याच्यामध्ये आपण डेटा कसं प्लॉट करणार, हे बघा हे वेव्हनं डेटा आपण पॉइंट प्लॉट करतो. तर एसव्हीएम कर्नलचं काम काय आहे याच्यामध्ये सांगितलेलं आहे, की आता हे 2D होता तर याला आपण काय केलं, 3D मध्ये प्लॉट केलं. तर 3D मध्ये प्लॉट केलं तर हा जो डेटा आहे त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे 3D मध्ये कसं भेटेल, हे बघा इथं काही डेटा पॉइंट्स आणि इथं हे दुसरे डेटा पॉइंट्स. म्हणजेच एसव्हीएम कर्नल काय करतं, इट ट्रायज टू कन्वर्ट लो डायमेन्शनल डेटा इंटू हाय डायमेन्शनल डेटा. कशासाठी, सो दॅट वी कॅन इझिली एबल टू क्लासिफाय द डेटा बाय ड्रॉइंग हायपरप्लेन. आता बघा याच्यामध्ये आपण इझिली हायपरप्लेन ड्रॉ करू शकलो असतो का, नाही. का, कारण की हा काय 2D मध्ये गिवन आहे. तर आपल्याला काय वाटतंय की याच्यामध्ये मिसक्लासिफिकेशन खूप आहे, पण त्यालाच आपण हायर डायमेन्शनल मध्ये जर प्लॉट केलं, जे की कशामुळे पॉसिबल होऊ शकतं, फक्त एसव्हीएम कर्नल्स मध्ये पॉसिबल होऊ शकतात. जे की एसव्हीएम कर्नल्स कोणते कोणते आहेत ते आपण नेक्स्टला बघूया. ओके,
तर हिच्यामध्ये आता बघा 3D मध्ये प्लॉट केल्यानंतर आपल्याला बघितलं की इथं काही डेटा पॉईंट्स आहेत आणि इथं काही डेटा पॉईंट्स आहेत. तर इझिली आपण काय करू शकतो, याच्यामध्ये ह्या दोघांमध्ये काय करू शकतो, ही डिसिजन बाउंड्री किंवा हा काही म्हणू शकतो आपण प्लॉट, काही क्लासिफाईड डेटासाठी आपण काय करू शकतो, हायपर प्लेन ड्रॉ करू शकतो. ओके. सो नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आपलं मेन एम काय आहे की हे मार्जिन काय करायची, मॅक्झिमाइज करायची. बट हे डिस्टन्स म्हणजे काय ते आयडेंटिफाय करू. ओके. तर आपल्याला माहिती आहे की जी इक्वेशन ऑफ लाईन आहे ते आपण लिनियर लिनियर रिग्रेशन मध्ये बघितलंय की डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स प्लस बी इक्वल टू 0 आहे, जे की याच्यामधून पास होते. ठीक आहे, सेंटर पॉइंट मधून. तर आपण असं अज्युम करू की हे 0 मधून पास होते, त्याच्यामुळे हिची इक्वेशन काय, डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स प्लस बीटा इक्वल टू 0, जे की ह्या लाईनची इक्वेशन आहे. आता हे निगेटिव्ह मध्ये, सॉरी हे पॉझिटिव्ह मध्ये आणि हा निगेटिव्ह मध्ये प्लेन आहे असं जर कन्सिडर केलं, तर याच्यामध्ये काही सपोर्ट वेक्टर घेतले आणि याच्यामध्ये काही सपोर्ट वेक्टर घेतले आणि त्याच्यामधून आपण काय केलं, फाइंड आउट केलं. आता हा जो सपोर्ट वेक्टर आहे दॅट इज कॉल्ड एज x2. किती असू शकतात, मोर दॅन वन पण असू शकतात. हे डिस्टन्सला आपण काय म्हणू, x2, आणि हा जो आहे त्याला काय म्हणू, x1. ओके. तर हे निगेटिव्ह प्लेन झाला, हा पॉझिटिव्ह प्लेन झाला. तर याची निगेटिव्ह प्लेन मध्ये त्याचे जी इक्वेशन ऑफ लाईन काय झाली आपण कन्सिडर केली, डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स प्लस बी इक्वल टू -1, आणि हा पॉझिटिव्ह क्लासमुळे म्हणून याची काय केली आपण, डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स बी इक्वल टू पॉझिटिव्ह क्लास आपण कन्सिडर केलं. ओके, अंडरस्टूड. ठीक आहे. तर आपण याच्यामध्ये बघितलं की इक्वेशन ऑफ लाईन काय आहे, इक्वेशन ऑफ लाईन डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स प्लस बी इक्वल टू 0 आहे. ठीक आहे. आता y इज इक्वल टू डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स प्लस 0. ठीक आहे. आता डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स प्लस 0 जे की कॉन्स्टंट आहे, त्याची व्हॅल्यू 0 गिवन आहे. आपल्याला डब्ल्यू व्हेक्टर गिवन आहे, तर त्याचा ट्रान्सपोज जर घेतला तर -1 0 गिवन असेल, असं जर व्हेक्टर असेल -1 आणि 0, जर त्याचा ट्रान्सपोज घेतला तर काय होते, 0 होते, ते कॉलम म्हणतात. तर चे कॉलम बनले -1 0 आणि एक्स वेक्टर आहे -4 0. सो याची जर कॅल्क्युलेशन केलं आपण तर काय येईल, पॉझिटिव्ह व्हॅल्यू. म्हणजे हा काय, गोइंग टू ऑलवेज बी पॉझिटिव्ह. म्हणजे हा डेटा पॉईंट कुठे जाऊ शकतो, पॉझिटिव्ह मध्ये. तसंच आपण दुसऱ्या एक डेटा पॉईंट साठी जर फाइंड आउट केले -1 0 आणि त्याचे डेटा पॉईंट्स आहेत सपोज 4 4. ओके, त्याची व्हॅल्यू काय, 4 4, म्हणजे एक्स व्हॅल्यू आणि वाय व्हॅल्यू आहेत. तर त्याचं जर फाइंड आउट केलं तर दॅट इज बिकम -4, म्हणजे तो काय करतो, निगेटिव्ह क्लासमध्ये जातो. ओके. तर आपल्याला माहिती आहे की इक्वेशन ऑफ लाईन जे निगेटिव्ह क्लाससाठी काय, डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स 1 प्लस बी इक्वल टू -1, आणि याच्यामध्ये काय, डब्ल्यू ट्रान्सपोज एक्स 2 प्लस बी इक्वल टू पॉझिटिव्ह. आणि हे x1 म्हणजे कोणतं डिस्टन्स आहे, जे हायपर प्लेन टू दॅट मार्जिन, जे सपोर्ट वेक्टर आहे त्याचं x1, आणि हे x2 म्हणजे काय, हायपर प्लेन टू दॅट पॉझिटिव्ह क्लास मार्जिन. ओके. तर याला आपण पहिल्या इक्वेशन मधून जर दुसरी इक्वेशन मायनस केली, सो दिस इज बिकम्स असं येईल, डब्ल्यू ट्रान्स मायनस डब्ल्यू ट्रान्सपोज x1 मायनस x2 इक्वल टू -1 बिकम्स -2. आता ह्या मायनसला जर प्लस करायचं झालं तर काय करू आपण, याला x2 मायनस x1 करू. सो डब्ल्यू ट्रान्सपोज x2 मायनस x1 इक्वल टू 2. जर आपल्याला यातलं डब्ल्यू ट्रान्सपोज जर रिमूव्ह करायचं असेल तर वी हॅव टू टेक द नॉर्म बाय बोथ द साइड. तर याचा नॉर्म घेतला तर हे दिस विल बिकम कॅन्सल्ड, रिमूव्ड. तर याला इथं जर नॉर्म केला तर हे काय होईल, 2 अपॉन नॉर्म ऑफ डब्ल्यू. म्हणजे x2 मायनस x1 याची जर व्हॅल्यू काय आली पाहिजे, 2 मायनस नॉर्म ऑफ डब्ल्यू. म्हणजे जर हे जर डिस्टन्स आपल्याला इन्क्रीज जर करायचं असेल तर वी हॅव टू मॅक्झिमाइज दिस. हे जर मॅक्झिमम केलं, डेफिनेटली वी विल गेट ए ऑप्टिमाइज्ड फंक्शन और जनरलाइज्ड फंक्शन, वी कॅन से दॅट. तर आपल्याला मेन एम काय आहे, वी हॅव टू मॅक्झिमाइज दिस 2 अपॉन नॉर्म ऑफ डब्ल्यू सच दॅट ह्या कंडिशन गिवन आहेत. ओके. ठीक आहे. तर बेसिकली आपलं SVM मध्ये काम काय आहे की वी हॅव टू मॅक्झिमाइज दिस नॉर्म. ओके, 2 अपॉन नॉर्म ऑफ डब्ल्यू. जर हे मॅक्झिमाइज साठी आहे. जर मिनिमाइज साठी कंडिशन जर तुम्हाला विचारली, सो यालाच उलट करायचं, नॉर्म ऑफ डब्ल्यू डिवायडेड बाय 2. दिस शुड बी मिनिमाइज्ड. ओके, हे डिस्टन्स काय झालं पाहिजे, मिनिमाइज, आणि हे डिस्टन्स काय झालं पाहिजे, मॅक्झिमाइज.
जर SVM साठी जर विचारलं तुम्हाला SVM ची वर्किंग वगैरे, तर तुम्ही एवढं लिहिलं तरी, हाऊ SVM वर्क्स जर विचारलं तर एवढं जर लिहिलं आणि हे एक्झाम्पल जर लक्षात ठेवलं तर दॅट इज मोर दॅन सफिशियंट. ओके, तर एवढं तुम्हाला सफिशियंट होऊन जाऊ शकतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत सांगायला, पण एवढ्या गोष्टी काय तुम्हाला इम्पॉर्टंट नाही आहेत. ठीक आहे, आणि आता वेळ पण नाही की सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करायला. तर हे काही पॉइंट्स आहेत ते तुम्ही रीड करू शकता बाय स्टॉपिंग द व्हिडिओ. ठीक आहे, नेक्स्ट एक कर्नल ट्रिक्स. आता कर्नल ट्रिक्स म्हणू शकतो आपण त्याला काय. ठीक आहे, किंवा कर्नल फंक्शन्स फंक्शन म्हणू शकता, किंवा फंक्शन्स तर वेगळे असतील, पण कर्नल ट्रिक म्हणजे काय असते, की जे आपण इथं बघितलं की काय बघितलं आपण इथं, की SVM कर्नल्स आहे. कर्नल कशासाठी यूज करतात, वाय यू यूज द कर्नल. तर कर्नल कशासाठी यूज होतात बेसिकली, की जो लोअर डायमेन्शनल डेटा असतो त्याला काय करतो आपण हायर डायमेन्शन मध्ये ट्रान्सफॉर्म करतो, ज्याच्यामुळे काही प्रोसेसिंग काय करते, इझी होऊन जाते आपल्याला करणं. जसं की कर्नल ट्रिक्स म्हणजे जर आलं तर तुम्ही काय लिहू शकता, कर्नल फंक्शन इज अ मेथड is used to take data as an input and transform it into the required form of processing data. ठीक आहे, रिक्वायर्ड फॉर्म म्हणजे काय, की जनरली ट्रान्सफॉर्म द ट्रेनिंग सेट ऑफ डेटा so that non-linear decision surface is able to transform to a linear decision surface in higher number of dimension spaces. आता बघा याच्यामध्ये हे क्लिअरली तुम्हाला समजून जाईल. हे काही डेटा पॉइंट्स आहेत, एक ओके, एक सर्कल मध्ये गिवन आहे आणि एक रेक्टँगल मध्ये गिवन आहे. आता हे दोन, याच्यामध्ये जर मला जर हायपर प्लेन ड्रॉ करायचं बाय युजिंग SVM, इट विल बी डिफिकल्ट बिकॉज हे काय 2D मध्ये आहे. तर आता मी काय करतो, ह्या 2D डेटालाच काय करतो, 3D डेटामध्ये कन्वर्ट करतो, जेणेकरून काय होईल, की मला डिसिजन सरफेस जो ट्राय करायचा आहे तो इझी होऊन जाईल. ओके, डिसिजन सरफेस जर इझी झाला तर सर्व गोष्टी मला काय व्हिज्युअलाइज करायला सोप्या जातील. तर मी काय करणार, बाय बाय युजिंग सब कर्नल, सपोज पॉलिनॉमियल कर्नल इज देअर. तर बाय युजिंग पॉलिनॉमियल कर्नल, जो लोअर डायमेन्शन, याला आपण काय म्हणू शकतो, लोअर डायमेन्शनल, कारण की हा 2D मध्ये आहे. तर त्याला मी काय केलं, हायर डायमेन्शनल मध्ये काय केलं, कन्वर्ट केलं, जे की काय 3D मध्ये आहे. ठीक आहे, आता बघा सेम डेटा आपण जर याच्यावर प्लॉट केला 3D मध्ये, सो इट विल लुक लाईक दिस. सो आय कॅन ड्रॉ easily a hyperplane or decision surface between these type of these data. Okay, so that is the main use of the kernel. Okay, so there are such type of kernels like linear kernels are there, polynomial kernel is there, radial basis function is there, histogram intersection kernel, chi squared kernel. These last two are basically used for the text classification purpose. Okay, तर याच्यामध्ये लिनियर कर्नल, पॉलिनॉमियल कर्नल, ह्या दोन कर्नलच्या तुम्ही काय करा, फॉर्म्युले वगैरे लक्षात ठेवून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जर विचारलं की कर्नल फंक्शन्स काय असतील तर दोन लिनियर कर्नल आणि पॉलिनॉमियल कर्नल तुम्ही एक्सप्लेन करू शकता बाय एक्सप्लेनिंग देअर फॉर्म्युलाज. तर हे जे फॉर्म्युले तुम्हाला इंटरनेटवर भेटून जातील, कारण की ऑलरेडी व्हिडिओ खूप लेंदी झालेला आहे, तर त्याच्यामुळं मी आणखीन याला लेंदी करत नाहीये. ठीक आहे, तर तुम्ही ते फॉर्म्युलेज वगैरे बघून घ्या. सो ॲज पर माय व्ह्यू, दिस इज मोर दॅन सफिशियंट फ्रॉम द सेकंड युनिट. ओके, तर आणखीन एक व्हिडिओ मी लवकरच टाकल. थोडंसं काही बिझी असल्यामुळे मी टाकू शकलो नाही, बट लवकरच अनसुपरवाइज्ड मशीन लर्निंगच्या ज्या टेक्निक्स आहेत त्यावर एक व्हिडिओ टाकल, कारण की हे तीन जे युनिट आहेत ते तुम्हाला पासिंगला खूप हेल्प करून जातील. ओके, हे तीन जे युनिट आहेत ते बिलकुल जास्त काही अवघडात क्वेश्चन विचारणार नाही, बट जे काय म्हणू शकतो आपण, न्यूरल नेटवर्कचे जे दोन युनिट आहेत ते थोडेसे लेंदी टाईप होऊ शकतात. ओके, त्याच्यामधून काय विचारू शकतात ते काय आपण जास्त खोलवर जाणार नाही त्याच्यामध्ये, पण पण तुम्हाला ते पण मी लवकरच एक्सप्लेन करेल. बट अनसुपरवाइज्ड अल्गोरिथम चे जो युनिट आहे फिफ्थ, तो अगोदर मी एक्सप्लेन करेन, जेणेकरून तुमचे पासिंगचे मार्क्स एकदम कव्हर होऊन जाऊ शकतात त्याच्यामध्ये. ओके, तर जर तुम्ही अगोदर चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर काइंडली सबस्क्राईब द चॅनल. आणि तुम्हाला काही डाऊट वगैरे असतील ह्या व्हिडिओमध्ये तर बिलकुल तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर काही एखादी चूक झाली असेल, जे की KNN मध्ये मी एक चूक केली होती, की जे मॅक्झिमम डिस्टन्सेस वगैरे घेतलेले आहेत तर ते पॉईंट्स घेतले होते, तर तसं नसतं KNN मध्ये. ते आपल्याला काय करायचं, मिनिमाइज डिस्टन्स जे मिनिमम पॉईंट्स आहेत ते फाइंड आउट करायचे आहेत. ओके, तर त्याच्यामुळे ते पॉझिटिव्ह क्लास आलेला आहे आपण, कारण की सर्व एक्झाम्पल काय पॉझिटिव्ह क्लासमध्ये बिलॉंग करतायत. ओके, so this is from this particular unit.
ओके. तर जर कोणाला काही क्वेरीज वगैरे असतील तर काइंडली कमेंट इन कमेंट सेक्शन, आणि तुमच्या काही दुसऱ्या रिक्वायरमेंट असतील तर ते पण सांगा मला. मी माझा पूर्णपणे रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करेल. ओके. सो थँक्यू सो मच. कीप वॉचिंग. सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ.